नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण कुरकुरीत बोंबील कसा फ्राय करायचा हे पाहूया। त्यासाठी आपण इथे काही बोंबलाचे तुकडे घेतलेले आहे। हे बघा, या प्रकारे आपण कापून घेतलेले आहे। हा जो मधला काटा असतो तोपर्यंत आपण असं कट करून घेतलेला आहे। ह्याच्याने बोंबील कुरकुरीत होतो आणि छान फ्राय होतो। आपण ह्याला मॅरिनेट करून घेऊया। चवीनुसार आपण मीठ टाकायचं आपल्याला। पाव चमचा हळद घेऊया। दोन चमचे लाल मसाला, आपण इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पिळून घेऊया। ह्याला छान मसाला लावून घेऊया आपण। हे बघा, या प्रकारे आपण मसाला लावून घेतलेला आहे। दोन्ही साइडनं छान मसाला लागलेला आहे। आपण ह्याला 2 मिनिटं साइडला ठेवूया। आपण एक प्लेट घेतलेली आहे, ह्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घेऊया 2 चमचे। 1 चमचा रवा घेऊया। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मिक्स करून घेऊया। आपण जो बोंबील मॅरिनेट करून घेतला आहे तो आपण ह्याच्यामध्ये असं लावून घ्यायचं आपल्याला। ह्याला सर्व बाजूने आपण लावून घेऊया। थोडंसं प्रेस करायचं आहे। याप्रमाणे आपण सर्व बोंबीलला रवा आणि तांदळाचं पीठ लावलेलं आहे। आपण ह्याला आता फ्राय करून घेऊया। एक मोठा चमचा आपण तेल घेतलेला आहे। आपण बोंबील सोडूया। साइडनं थोडंसं तेल सोडूया आपण। आणि 2 मिनिटं आपण एका बाजूने फ्राय करून घेऊया मोठ्या गॅसवरती। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण पलटी मारून घेऊया। हे बघा, छान आपलं बोंबील फ्राय झालेलं आहे एका साइडनं। आपण दुसरी बाजू फ्राय करून घेऊया। या प्रकारे आपण दुसरी बाजूही 2 मिनिटं फ्राय करून घेऊया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपली बोंबीलही छान फ्राय झालेली आहे। हे बघा, अतिशय कुरकुरीत। आपण आता गॅस बंद करूया। बोंबील फ्राय ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।